भाऊ काय नाव आपलं? रमेश भांगे. कुठून आला पुन्हा? मी 12 नंबर पाटी लातूरच. ओके, काय काय त्रास होता आपल्याला? पाठीचं दुखणं जास्त होतं. जास्त होतं. अजून गुडघे कंबर मान? गुडघे कंबर मान सगळं दुखत होतं. किती वर्षांनी दुखत होतं? हे जवळजवळ 1.5-2 वर्षापासून चालू होतं. 1.5-2 वर्षापासून. ओके, मग तुम्ही 1.5-2 वर्ष डॉक्टरला नाही दाखवले? काय म्हटलं? डॉक्टरला नाही दाखवले 1.5-2 वर्षामध्ये? दाखवलं नव्हतं असं. तुम्ही मागं तुमचं शिबिर नाही बाहेर नाही दाखवले? नाही. बरं. मग आता आपले जे आमच्या शिबिरमध्ये जे आलतो तुम्ही, किती महिने पहिले आलतो? 4-5 महिने. 4-5 महिने. तर 4-5 महिन्यापासून काय त्रास आहे? काही नाही. मग तुमचं जे त्रास होता 1.5-2 वर्षाचा, ते किती मिनिटात कमी झालं तुमचं? ते इथं 10-15 मिनिटांमध्ये झालं. 10-15 म्हणजे तेव्हापासून कसला त्रास नाही? कसला. ओके, मग तुम्ही आता कसं काय अचानक आलो आमच्या ऑफिसला, ते कार्यालयाला? तुमचं ते औषध संपलं होतं म्हणून घ्यायला. ऑइल संपलं होतं म्हणजे स्पेशल ऑइल घ्यायला गेलो. हे हातात दाखवा ऑइल. मग हे ऑइल संपलं होतं म्हणून तुम्ही हे ऑइल संपलं होतं मग ते घ्यायला आलो समजा. मग ऑइल तुम्ही लावल्यानंतर चांगलं वाटलं ऑइल? चांगलं वाटतं. म्हणजे लोकांनी घ्यायला पाहिजे जास्तीत जास्त? घ्यायला काय हरकत नाही. ओके, म्हणजे 100% तुम्हाला यकीन आहे की आपल्याकडे औषध बी चांगली आहे आणि थेरपी पण चांगली आहे. 101% चांगलं आहे. वा गुड. आता आपल्यासारखे भरपूर लोक, म्हणजे तुम्ही 4 महिन्यापासून चांगले झालो. 4 महिन्यानंतर आता डबल आलो. बरोबर आहे, भेटण्यासाठी आम्हाला ऑइल घेण्यासाठी. मग असे घराघरामध्ये परेशान आहे लोक, वेदनाग्रस्त आहे. अशा लोकांना शेख इमामबद्दल काय सांगणार, किंवा आपल्या LMC वेदनामुक्त केंद्राबद्दल काय सांगा? ज्याला त्रास आहे त्याने एक वेळेस अवश्य येऊन भेट द्यावं आणि ट्रीटमेंट चालू करावी. मला तर फरक पडलेला आहे. आपण स्वतः येऊन जर बघितलं तर तुम्हालाही जाणवेल की फरक पडतो. 100% फरक पडतो. म्हणजे आलेला प्रत्येक पेशंट चांगला होऊन चालले. म्हणजे 4 महिन्याचा अनुभव घेतला तुम्ही. 4 महिन्यापासून चांगले झालो. आता 4 महिन्यानंतर इथं ऑफिसला आलो ऑइल घ्यायला. वा ओके गुड.